आज आपण छान असा मसाले भात बघतोय। चला मग आपण साहित्य काय घेतले ते आधी बघून घेऊया। आपण आज मसाले भात करतोय आणि मसाले भातासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आधी आपण बघून घेऊया। आपल्याला तांदूळ लागणार आहे। या ठिकाणी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे। मी इथे कोलम तांदूळ वापरलाय। अशा पद्धतीने आपण कुठलाही रोजच्या वापरातला तांदूळ वापरू शकतो। या वाटीच्या मापाने घेतलेले आहे 2 वाटी आणि स्वच्छ धुवून ठेवला, धुवून निथळून ठेवलाय। हा 10-15 मिनिटं आपण आधी निथळत ठेवायचं आहे। अशा पद्धतीने हा 2 वाटी कोलम तांदूळ आहे। अगदी बासमतीच वापरला पाहिजे असं नाही आहे, कुठलाही तांदूळ चालू शकतो मसाले भातासाठी। शिवाय आपल्याला मटार लागणार आहे सोललेले 1 वाटी। 1 वाटी तोंडली आहे, अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेत तोंडलीचे, अशी 1 वाटी आहे। काजू घेतलेत अर्धी वाटी, एका काजूचे 2-2 तुकडे केलेले आहेत, असे काजू आहेत अर्धी वाटी। चिरलेली कोथिंबीर आहे पाव वाटी। तेल घेतले आपण थोडंसं, त्यामध्येच आपण 2-3 चमचे तूप सुद्धा घालणार आहोत। फोडणीच्या वेळेस तेल आणि तूप एकत्र करणार आहोत। हा एक ठेचा आहे आलं आणि मिरचीचा, साधारण 2 चमचे आहे। हा 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं असं घेऊन मिक्सरमध्ये हा ठेचा केलेला आहे। हा ठेचा लागणार आहे आपल्याला। शिवाय आपल्याला तमालपत्र लागणार आहे। 2 तमालपत्र घेतलेली आहेत फोडणीसाठी आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलीत आपण। मोहरी लागणार आहे आपल्याला फोडणीला 1 छोटा चमचा, अर्धा छोटा चमचा हळद आहे आणि पाव छोटा चमचा हिंग घेतले आपण। लाल मिरची पावडर लागणार आहे आपल्याला 1 मोठा चमचा आणि 1 चमचा कच्चा मसाला घेतलेला आहे। यामध्ये धणे, जिरे, लवंग आणि दालचिनी आहे। तर हा मसाला आहे 1 मोठा चमचा घेतलाय आपण। खोबरं लागणार आहे आपल्याला 1 छोटी वाटी, साधारण 2 चमचे आहे, 2 मोठे चमचे असं हे खोबरं घेतलेलं आहे आपण। आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे। आता आपण भाताला फोडणी घालून घेऊया। आपण एका भांड्यामध्ये तेल घेतले 5 ते 6 चमचे आणि त्यामध्येच 2 ते 3 चमचे आपल्याला तूप घालायचे। अशा पद्धतीने 2 ते 3 चमचे आपण तूप घालून घेऊया आणि हे तेल तूप व्यवस्थित तापलं की त्यामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची। मोहरी घालायची आपल्याला सगळ्यात आधी। तेल तापलेलं आहे, आता आपण मोहरी घालूया। 1 छोटा चमचा आपण मोहरी घेतलेली आहे, ती घालूया आपण। मोहरी छान तडतडली की आपण हिंग घालूया लगेच। पाव छोटा चमचाच हिंग घ्यायचे आपल्याला। अशा पद्धतीने आपण हिंग घातलं फोडणीला। कढीपत्त्याची पानं घालतोय आता आपण आणि त्यानंतर तमालपत्र घालूया आपण। 2 तमालपत्र घेतलेली आपण। थोडंसं परतून घेऊया। आता यानंतर आपल्याला आपण मिरची आणि आल्याचा ठेचा केलेला आहे तो घालायचा आहे। हा 2 चमचे आहे, साधारण 2 मोठे चमचे। हा ठेचा घातल्यावर आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचे। अशा पद्धतीने 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊया। आता आपण हळद घालूया, अर्धा छोटा चमचा हळद वापरतोय आपण। हळद घातल्यावर सुद्धा आपण परतून घ्यायचे व्यवस्थित। कोथिंबीर आपण घेतलेली आहे ती सुद्धा घातली, थोडीशीच घेतलेली आहे, पाव छोटी वाटी चिरलेली कोथिंबीर। परतून घ्यायचे व्यवस्थित आपल्याला। अशा पद्धतीने आपण कोथिंबीर सुद्धा घालून घेतली आणि परतून घेतलं। आता आपण मटार घालूया। मटार आहेत सोललेले 1 वाटी, ते आपण घातले यामध्ये आणि त्याच्यानंतर तोंडली सुद्धा घालून घ्यायची आपल्याला। व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला, व्यवस्थित एकजीव करायचे। आता तोंडली घातली आपण, 1 वाटी घेतली होती आपण तोंडली। आपण मसाले भात करतोय त्यामुळे खूप जास्त भाज्या नाही वापरायच्यात आपल्याला, मटार आणि तोंडलीच वापरणार आहोत आपण या मसाले भातासाठी। हे छान परतून घेतलं आपण अशा पद्धतीने। खूप छान लागतो हा मसाले भात, अगदी कांदा आणि लसूण न वापरता आपण केलेला आहे। आता आपण तिखट घालून घेतलं, लाल मिरची पावडर आणि आता हा कच्चा मसाला। हा मी मगाशी म्हणाले तुम्हाला धणे, जिरे, लवंग आणि दालचिनी असा हा मसाला केलेला आहे आणि याची पूर्ण कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता आणि हा कच्चा मसाला करून ठेवू शकता घरी। थोड्या प्रमाणात आपण हा घरी करून ठेवू शकतो
आणि या मसाला भातासाठी खूप छान लागतो हाच वापरतात मसाले भाताला। आपण परतून घेतलं व्यवस्थित। आता आपण काजू घालतोय। काजू घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे। अर्धी वाटी काजू घातले आपण। काजू घातल्यावर पण मसाले भात खूप छान लागतो। श्रावण महिन्यात बरेच जण कांदा लसूण खात नाही, तेव्हा हे खूप छान आहे हा मसाले भात। कांदा लसूण न वापरता केलेला मसाले भात हा खूपच छान लागतो। खोबरं सुद्धा घालून घेतलं आपण। ओलं खोबरं घेतलं होतं आपण 2 चमचे, साधारण एक छोटी वाटी। खोबरं घातल्यावर पण व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला। अशा पद्धतीने 1 मिनिटभर असं छान परतून घ्यायचे। त्यानंतर आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे, जे आपण धुवून ठेवलेत, आधीच धुवून ठेवले होते। 2 वाटी तांदूळ आता आपण घालूया। तांदूळ घालून झालेत। आता मात्र अगदी हलक्या हाताने आपल्याला हे परतून घ्यायचे। गॅस मात्र मंदच ठेवलेला आहे। अगदी मंद गॅसवर हलक्या हाताने हे असं परतून घ्यायचं आपल्याला। फोडणी करताना सुद्धा आपण गॅस मंदच ठेवला होता आणि आता सुद्धा गॅस अगदी मंद आहे आणि मंद गॅसवर आता हे आपण परतून घेतोय। अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचं आपल्याला। सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे। हे सगळं व्यवस्थित एकजीव झालं की त्यानंतर आपण पाणी घालायचे। गरम पाणीच वापरायचं आपण। अशा पद्धतीने आपण गरम पाणी सुद्धा घातलं। 2 वाटी तांदूळ आहेत तर आपण 4 वाटी गरम पाणी केलं होतं आणि ते 4 वाटी गरम पाणी घातले। गरम पाणीच वापरायचे, म्हणजे छान चव पण लागते पदार्थाला आणि पदार्थ लवकर शिजतो। त्यामुळे शक्यतो आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे। आता मीठ घालतोय आपण। आपल्या आवडीनुसार, चवीनुसार मीठ घालायचे आपल्या अंदाजाने। मीठ घातल्यानंतर पुन्हा सगळं एकजीव करायचं व्यवस्थित। अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करायचे, नाहीतर मीठ एका जागीच लागतं। त्यामुळे हे मीठ घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित एकजीव करायचं असतं। आता आपण यावर झाकण ठेवूया आणि आपला छान असा मसाले भात शिजू देऊया। आपला मसाले भात तयार झालेला आहे। 5 मिनिटं आपण मीडियम गॅसवर शिजू दिला। त्यानंतर अगदी मंद गॅसवर 10 ते 15 मिनिटं आपण हा भात शिजू दिला आणि आपला छान असा मसाले भात तयार झालेला आहे। आता आपण तो सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया। आपला खूप छान आणि चविष्ट असा मसाले भात तयार झालेला आहे आणि आपण सजावट करून घेतली। खोबरं, कोथिंबीर, काजू अशा पद्धतीने आपण घातले आणि सजावट करून घेतली। आपला खूप छान आणि चविष्ट असा मसाले भात तयार झालेला आहे। तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला हा मसाले भात तुम्ही कमेंट करून कळवा मला। आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील। धन्यवाद। पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान नवीन पदार्थ घेऊन।